नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहत आहात IBN बोलखोल न्यूज चॅनल। प्रेक्षकांनो, शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे। शिवसेनेचे 40 आमदारांनंतर आता स्थानिक पातळीवरील कार्यकर्ते, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य शिंदे गटात सामील होत आहेत। रविवारी परंडा तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्यांनी शिंदे गटाला लेखी सहमती पत्र देऊन पाठिंबा दर्शविला। यावेळी पक्ष निरीक्षक म्हणून उल्हासनगर महानगरपालिकेचे नगरसेवक संदीप सुर्वे, कलवंत सिंह बिट्टू उपस्थित होते। शिवसेनेला हा मोठा धक्का असल्याचे समजले जात आहे। एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यापासून परंडा तालुक्यातील बहुसंख्य शिवसेना कार्यकर्ते आणि पदाधिकारी आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असे संकेत मिळत होते आणि ते खरे ठरले। जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, जिल्हा परिषद माजी कृषी व पशुसंवर्धन सभापती दत्ता साळुंके, जिल्हा मध्यवर्ती बँक माजी संचालक सुभाष मोरे, शिवसेना तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, युवा सेना तालुका प्रमुख राहुल डोके, शिवसेना शहराध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, शिवसेना युवा शहराध्यक्ष वैभव पवार, पंचायत समितीच्या माजी सभापती अनुजा दैन, उपसभापती अनिता चौबे, पंचायत समिती सदस्य गुलाब शिंदे, जवळा पंचायत समिती सदस्य शीतल वाघमारे, माजी नगराध्यक्ष सुभाषसिंह सद्दीवाल, नगरसेवक पापा शिंदे, माजी उपनगराध्यक्ष श्याम मोरे, शिवसेना तालुका संघटक जयदेव गोखणे, माजी शहर प्रमुख दत्ता रणभोर यांच्यासह शिवसेनेतील अनेक नेते, कार्यकर्ते, आजी माजी पदाधिकारी एकनाथ शिंदे गटात सामील होण्यासाठी भैरवनाथ कारखानास्थळी दाखल झाले होते। मागच्या अनेक दिवसांपासून शिंदे गटात जोरदार भरती सुरू आहे। बंड केलेले आमदार सावंत यांच्या पाठीशी 80% शिवसेना भक्कमपणे उभी असल्याचे दिसून आले। त्यामुळे शिवसेनेसाठी ही मोठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे।